राम राम मंडळी, गुड मॉर्निंग। तर आजचा आहे आपला व्हिडिओ म्हणजे पुण्यवाचन आणि हळदीचा। त्याच्या आदल्या दिवशीचे पण मी काही क्लिप्स टाकलेत कारण त्या दिवशी काही फंक्शन नव्हतं, असंच घरातले व्हिडिओज आहेत। मंजिरीचं आम्ही केळवण केलं होतं, एक घरचं केळवण पण करतात, तर ते केळवण चालू होतं। त्यानंतर आम्ही एक रील शूट करण्यासाठी प्रॅक्टिस करत होतो रात्री, म्हणजे हे सगळे हळदीच्या आदल्या दिवशीचे व्हिडिओज आहेत। थोडी डान्स केली, डान्सची प्रॅक्टिस केली, म्हणजे दुसऱ्या दिवशी काय नाचायचं याची प्रॅक्टिस करत होतो कारण आम्हाला रील शूट करायचं होतं, तर त्यासाठी ती प्रॅक्टिस चालू होती। नाहीतर लग्नाला हळदी डान्स, वरात डान्स हे काय प्रॅक्टिस करायची गरज नसते। थोडा गरबा पण खेळलो, थोडा वेळ टाइमपास करत। ही मजा रोज रोज होत नाही, लग्नही एकदा होतं, त्यामुळे सगळेजण जेव्हा जमतात, आपले घरचे फॅमिली मेंबर्स सगळे पाहुणे जेव्हा जमतात तेव्हा ही मजा करायला मिळते। सो आम्ही आदल्या दिवशी कमी वेळ होता कारण त्या दिवशी काही फंक्शन नव्हता। लग्नांच्या फंक्शनच्या डेला जास्त मजा करता नाही येत फॅमिली मेंबर्सना, सो आम्ही आदल्या दिवशी पण मजा करून घेतली। आणि ऑडिओ मी कोणत्याच सॉंग्सचे नाही टाकलेत, मला वाटतं 10 सेकंड्सचे जे असतील ते मी फक्त टाकलेत कॉपीराईट्समुळे। आणि हे आम्ही करत होतो गण्या धावरे मला पावरे। आता जे कोकणातले त्यांना हे माहिती असेल, आम्ही आपलं जमेल तसं तोडकं मोडकं काहीतरी करत होतो। त्यानंतर रात्री मंजिरीचे फ्रेंड्स लोकांनी तिचं ब्राईड टू बी शूट केलेलं, घरीच केलेलं, घरच्या घरी। सो फायनली हळदीचा डे, पुण्यवचनचा डे चालू झाला आहे आणि सकाळी सकाळी सगळ्यांना आईस्क्रीम घ्यायचं होतं, सो सगळ्यांनी आधी आईस्क्रीम घेतलं कारण एवढं ऊन आहे आणि एवढी गरमी आहे ना। त्यानंतर हळदीच्या जेवणाची तयारी चालू झालेली, सकाळी सकाळी लवकर सगळ्यांनी जेवण करून घेतलं होतं। हे मॅडम उगीच स्टाईल मारायला, कामं काही नाही। त्यानंतर ही एक पद्धत असते आपल्या कोकणात, मलाही माहिती नाही आहे, तुम्हाला समजेल पुढे, त्या आजीने एक्सप्लेन केलंय बघा। नदीचं पाणी नेवतं, म्हणजे पाणी नेऊन ना ते भात ठेवायचा, त्याच्यावरती ह्या ठेवायची नाही काकी, कळशी झरीचा काय टाकतो ही बचत
सगळी येतात. फक्त ती का घेणार नाही, ती गाऊनवर आहे ना. श्री गोविंदाय नमः माधवाय नमः श्री गोविंदाय नमः अष्टोडे विष्णवे नमः मधुसूदनाय नमः श्रीक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकरनाय नमः वासुदेवाय नमः प्रत्युंजयाय नमः अधुरेशाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षिताय नमः नाथशिवाय नमः अक्षिताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्री कृष्णाय नमः श्रीमन्मागणाधिपतये नमो नमः इष्टदेवताभ्यो नमो नमः कुलदेवताभ्यो नमो नमः ग्रामदेवताभ्यो नमो नमः स्नानदेवताभ्यो नमो नमः मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा समाधि बाधा स्वाहा निधन देव मंगलिका नमः विश्वभावन सुब्रह्मण्य नमः महापुण्य नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः नमः भद्राय नेता प्रदार प्रदाम पृथ्वी महाविष्णु ब्रह्म विष्णु महेश्वरम अनेक रूपधै ध्यानं कर्णमामि नमः विकलकर्णवताक्षसायमानगा यष्ट्याक्षसूत्रकर्गा भयाटासान्तमाम्यं गोपिनमः गायत्रीप्रभो निर्विघ्नं कुलमे देवो सर्वं भगवदर्शे विश्वपद भवाय नमः प्रभदन दत्तमाय हराय नमः जन सबके सतर्कम राय नमः ब्रह्माद दिनस्त्रे शिवाय शिवाय पाय नमो नमः देवताय ह्या दोघींचं बघा काय चाललंय.
पुण्यवाचन आणि आपले डान्स मजा मस्ती पण चालू. फायनली पुण्यवाचनचा वगैरे प्रोग्राम झाला. जेवणाची सुरुवात झाली होती आणि त्यानंतर हळद वगैरे लावायचा प्रोग्राम चालू झाला. तुमची ब्राईड इमोशनल पण झाली आणि ऑब्व्हियसली प्रत्येक जण आपल्या हळदीत किंवा लग्नामध्ये इमोशनल होतोच. म्हणजे मुलगी इमोशनल होतेच होते. सगळं झाल्यानंतर आम्ही आमचा डान्स करायला घेतला, ज्याची आम्ही सकाळपासून 4 दिवसापासून वाट बघत होतो कधी नाचायला मिळतंय. दारातल्या उमऱ्यात घे कुंकाची डाबी, मानाची उभी पाहुणाई देवी. दारातल्या चुडताच्या स्वपाने वकले तुझ्या